तसं आम्हाला साऊंड पुरवाल, तुमची मेहरबानी असेल तर कार्यक्रम चांगला होणार. लक्षात ठेवा. आजचा जे कीर्तन आहे सलग 8वं कीर्तन आहे. गेल्या सोमवारपासून आजपर्यंत रोज कीर्तन आहे. तुम्ही आवाज कमी ठेवला, आम्हाला जास्त वाढायला लागणार, आवाज राहत नाही शिल्लक. आज रात्री कीर्तन आहे, परत उद्या सकाळी कीर्तन आहे. माझ्या पाठीमागे डाव्या हाताला जे उभे आहेत हरिभक्तीपर्यंत संजोग महाराज खेडवरून आले, त्यांचं हे या महिन्यातलं 21वं कीर्तन आहे. आज तारीख आहे 26. सकाळी कार्याचं कीर्तन, रात्री सप्ताहाचं. त्यांच्या कडेला उभे आहेत, त्यांची परीक्षा असल्यामुळे त्यांची 6 कीर्तन कमी, त्यांचं 17वं कीर्तन आहे आजचं. किती ओरडायचं सांगा आम्ही. तुम्ही आवाज पुरवला की आम्हाला मजा येणार, नाहीतर खूप ओरडावं लागतं. महाराजा माफ करा. विठाला एकनाथ महाराज म्हणतायत हे दत्त महाराज कशासाठी उभे आहेत, तर तुमच्या आमच्यावर कृपा करण्यासाठी. दत्त माझा दीनानाथ कशासाठी, भक्ता लागी उभा सतत. हा तुमचा राहील, भक्ता लागी उभा सतत. दत्त माझा दीनानाथ आहे आणि तो भक्ता लागी सतत उभा आहे. पण एकनाथ महाराजांनी पहिल्या चरणात पूर्वार्धात 3 शब्द वापरले. दत्त माझा दीनानाथ. त्यातला जो मधला शब्द आहे हा सगळ्यात महत्वाचा शब्द आहे. काय शब्द आहे तो? अरे आता तर बोललो मी माणसाच्या, तुम्ही बोलत राहा ना. माझा भुक्क नाही ना लागले अजून, मग आता ना बोला ना. माझा शब्द आहे. देवाला ज्या वेळेला तुम्ही माझा म्हणाल त्यावेळेला देव तुमच्यावर कृपा करेल. आपलं कसं असतं माहितीये का, रस्त्यानं दाखवायला निघाला ना पाहुणा एखादा आला की हे माझं घर, हे माझ्या काकांचं घर, हे माझ्या आत्याचं घर आणि हे आमच्या वाडीचं देऊळ, हे आमच्या वाडीचं देऊळ. म्हणजे हे माझ्या दत्तांचं देऊळ असं नाही म्हणत आपण, हे आमच्या संप्रदायाचं देऊळ, हे आमच्या म्हणजे देवाला आपण आमचं करून टाकतो. आणि स्वतःचं घर असेल, काकाचं घर असेल, आपलं असेल ते काय म्हणतो माझं. असं नाही होता कामा नये. संतांनी हे दाखवून दिले दत्त कुणाचे. प्रत्येकाला देव माझा वाटला पाहिजे. देव माझा, मी देवाचा, देव माझा आणि मी देवाचा असं वाटलं पाहिजे मंडळी. आणि त्याच्यासाठी दत्त गुरु या ठिकाणी उभे आहेत. लक्षात ठेवा. का अवतार धारण करायला लागला आपल्याला ऐकायचं. अजून 10 मिनिटं आहेत. जे मंडळी फुलं वाटणार आहेत त्यांनी फुलं वाटायला हरकत नाही. हा सगळ्यांनी उठू नका. ऐका. त्रेता युगामध्ये एक दिवशी भगवान विष्णूंच्या वैकुंठामध्ये कैलासपती शंकर आणि त्यांची पत्नी पार्वती, ब्रह्मदेव आणि त्यांची पत्नी सावित्री हे 2 जण भेटण्यासाठी आपल्या वैकुंठामध्ये आले होते. हे 6 जण एकत्र आहेत. महिला वर्ग आतमध्ये किचन मध्ये त्यांची चर्चा चालली आणि बाहेर हॉलमध्ये बसून या ठिकाणची चर्चा चालली. विष्णू, शंकर आणि ब्रह्मदेव हे 3 जण चर्चा करतात. तेवढ्यात त्या ठिकाणी स्वामी आली. नारायण नारायण नारायण. म्हणजे कोण आले? नारद मुनी आले. बस एवढं म्हणलं तरी माणसाला कळते कोण आले. नारद मुनी आले. नारद मुनी आले. नारद मुनींचं उठून सगळ्यांनी दर्शन घेतलं. ही एकच व्यक्ती अशी आहे मंडळ. देवलोकातलीच आहे पण ती पृथ्वीवर आली तरी तिचं स्वागत. राक्षसांकडे गेली तरी उठून राक्षस त्यांचं स्वागत करायचे आणि देवांकडे गेले तरी देव उठून त्यांचं स्वागत करायचे. या 3घांचंही दर्शन नारद मुनींनी घेतलं. थोडा वेळ चर्चा केली. नंतर विचारलं माता कुठे आहेत? ते म्हणजे आतमध्ये एक किचन मध्ये. म्हणजे मी त्यांची भेट घेऊन येतो, त्यांचं दर्शन घेऊन येतो. कारण ब्रह्मदेवाचे मानसपुत्र नारद आहे. त्यामुळे ते 3घेही त्यांच्या माता आहेत. आतमध्ये गेली. तिनेही मातांचं दर्शन घेतलं. म्हणले काय चर्चा चालली? म्हणजे मी आल्यावर थांबली. ते म्हणले काय नाही, सुख म्हणजे नक्की काय असतं त्या सिरियलची चर्चा सुरू आहे. त्यातली होती त्यांची चर्चा सुरू. त्या सिरियल आत्ताची आहे. ते म्हणले आमची चर्चा अशी सुरू आहे की आमची 3घांची नवरे, त्यातल्या एकानं सृष्टीची उत्पत्ती केली, एक सृष्टीचं पालन करतोय, एक सृष्टीचा संहार करतोय. 3घांच्या वतीने या चराचर सृष्टीचं जर का रहाड गाडगं चालत असेल तर ते आमच्यामुळे चालतंय. कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असं म्हणतात. आणि आमच्यासारख्या पतिव्रतांची ताकद त्यांच्या मागे असल्यामुळे या 3घांना काम सहज शक्य आहे. म्हणजे 3घांना सहज शक्य काम आहे. महाराज म्हणजे तुमच्यासारख्या पतिव्रता असल्यामुळे असं म्हणताय. म्हणजे तुम्हाला असं वाटते की तुमच्यासारखी दुसरी पतिव्रता कोणच नाही?
तर तिघी म्हणाल्या तुम्ही तर त्रिभुवनात फिरताय, तुम्हाला अजूनपर्यंत दिसले का कोण आमच्यासारखे पतिव्रता, आमच्यासारखे आम्ही? नारद वर्षी म्हणजे चांगली वेळ आली, म्हणजे वेळ अशी आहे. ते म्हणले मृत्यू लोकात फिरत असताना अत्रींची पत्नी, तिचं नाव आहे अनसुया, त्या अनसुया तुमच्यापेक्षा पण श्रेष्ठ पतिव्रता आहे म्हणले. तुमच्या 3 पतींचे पुतळे करून तिने म्हणजे अंगठ्यात बांधले, एवढी श्रेष्ठ पतिव्रता आहे. आता महिलांसमोर, एका महिलेसमोर दुसऱ्या महिलेची स्तुती केली की काय होते आपल्याला माहित आहे. इगो दुखावतो. काय दुखावतो? तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला जावा आणि तुम्ही छानपैकी साडी नेसलेली असेल, गळ्यात 1-2 हार घातलेले असतील, एखादं चांगलं मंगळसूत्र असेल, समोरचीनं जर का तुमच्यापेक्षा चांगला हार आणि त्याच्यापेक्षा 1 तोळ्याचं जास्त मंगळसूत्र असेल, लय साकारते म्हणतात ती. हा काय मिरवते बघा मंगळसूत्र, म्हणजे आपल्याकडे कमी आहे आणि दुसऱ्याकडे जास्त आहे, असं बघितलं की इगो दुखावतो. त्या तिघींचा पण इगो दुखावला. नारद महर्षी गेले काय लावला, अजून जेवण का होऊन येईना म्हणून हे तिघ आत आली बघायला. म्हणजे जेवणच का अजून नाही येत, किती वेळ हा मी गप्पा मारे, म्हणजे काय झालंय या तिघी मला रागा चर्चा चालू, म्हणजे काय झालं काय, म्हणजे आता इथं कोण गेलं बघितलं, नारद. अरे बाप, या तिघं म्हणले हे कळ लावून गेले. झालं तरी काय झाला, त्यांनी असं म्हणते की पृथ्वी तलावर आमच्या तिघींपेक्षा सर्वात श्रेष्ठ पतिव्रता राहते, म्हणजे चांगली गोष्ट आहे. चला दर्शन त्या म्हणल्या तुम्हाला काय वेळ तरी लागले काय, अहो आपण देव वैकुंठातले, स्वर्गातले, कैलासातले लोक आणि आपण तिचं दर्शन घ्यायचं, त्यापेक्षा असं करा तिची ताकद कमी होईल, असं काहीतरी करा. आता म्हणले काय करायचं, याच्यातून लक्षात घ्या दत्त जन्म आपल्याला काय शिकवतोय. तर मनातला मत्सर गेला, मनामध्ये शांती आली, मनातला द्वेष गेला की दत्त उभे राहतात. की प्रगट कोण होतात हृदयामध्ये, दत्त प्रगट होतात. हा आतला अर्थ लक्षात घ्या त्याच्यामधला. मग काय करूया म्हणले, ते म्हणजे काय नाही, तुम्ही तिघांनी जायचं आणि तिच्या पतिव्रतेचं हरण करायचं, जेणेकरून तिची ताकद आमच्यापेक्षा कमी होईल. आता नाही इलाज होता. बाल हट्ट, राजहट्ट आणि स्त्री हट्ट या 3 गोष्टी पुरवाव्याच लागतात महाराज, बरोबर की नाही. लहान मुलाचा हट्ट, राजाने कुठलीही आज्ञा करूया मग ती भले चुकीची असली ती पुरवायलाच लागते, आणि स्त्रीने केलेला हट्ट पुरवावाच लागतो. आता नाही इलाज होता. देव होते तरी पण इलाज नाही. आपल्यासारख्याचे काय कथा आहे, देवाला जे जमलं नाही ते आपल्यासारख्याला जमलं का. ते म्हणले चालेल. तिघांनी फकीराचा वेश धारण केला. बघा आता भरपूर सांगण्यासारखं आहे, भरपूर वेळ नुसता घालून पटापट पुढे सरकते. देवादी देव असून मत्सरामुळं आणि दुसऱ्याला कमी करण्यासाठी देवाला पण फकीर व्हावं लागलं. किती वाईट अवस्था आहे. म्हणून दुसऱ्याचं वाईट कधी चिंतायचं नाही. काय वेळ येईल ना आपल्यावर नाही सांगू शकत मंडळी. नाही चांगलं करता आलं समोरच्याचं तरी चालेल, पण वाईट करू नका. याच्यासाठी जन्म आहे, मनुष्य जन्म. त्या फकीराचा वेळ घेऊन जावं लागलं. कुठे, अनुसयेच्या त्या पर्णकुटी समोर. अत्री स्नानासाठी गंगेवर गेलेले होते. हे तिघजण तिथं आले. अलक निरंजन माई भिक्षा मारा. आतमधल्या बाजूला किचन मध्ये गॅसवर बिचारीने चहा ठेवली होती अनुसयेनं. नाव काय तिचं, थोडासा अपभ्रंश आहे, अनुसया नाही. नाव शास्त्रामध्ये अनसुया, पण आपल्याला अनसुया किती जड जातो. आपण अनुसया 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 ठेवलं नाव अनुसया. काय नाव आहे, अनसुया. तिच्याकडे असूया नाही, तिचं नाव आहे असूया, म्हणजे आशा, इच्छा. आणि ती बाहेर विचारली, माऊली थांबा जरा, तुमचं दर्शन घेते आणि भिक्षा तुम्हाला जे ओळण नाही, कंदमुळं आहेत ते आणून देते. यांनी सांगितलं आम्हाला तसली भिक्षा नको आहे, मग आम्हाला भोजन हवंय. चालेल म्हणले, बसा शांतपणे, गोड पाणी देते, भोजन बनवते, मग तुम्हाला वाढते. तसली पण तसलंही जेवण नको आहे तसं, मग आम्हाला लग्न होऊन जेवण हवंय. त्याच्यामध्ये अर्थ असा आहे, न अग्न, ज्या भोजनाला अग्नीचा स्पर्श नाही असं जे दिव्य भोजन आहे ते आम्हाला. ती म्हणली म्हणजे हे आपली सत्व परीक्षाच पाहायला आले. हे जरी फकीर दिसत असले तरी फकीर नाही. मनामध्ये विचार केला, ठीक आहे म्हणले, कसलंही जेवण तुम्हाला देईन. बसा म्हणले आतमध्ये. बसायला घातलं, बसले. ते आतमध्ये गेले. सकाळी स्नान केल्यानंतर पतीच्या चरणाची सेवा पत्नी करत होती. तेव्हा
तेव्हा सांगतोय, आत्ताच नाही हा, ती करत होती. आणि त्यावेळेला पतीची पूजा करत असताना पतीचे पाय धुवायचे, त्याला गंध लावायचो आणि मग पायावर नमस्कार करायचा, अशी पद्धत होती. पतीचे पाय धुतलेले जे चरण तीर्थ होतं ते एका ठिकाणी साठवलेलं होतं. त्यातलं चरण तीर्थ त्याने हातामध्ये घेतलं आणि त्या तिघांच्या अंगावर शिंपडलं. तिघही लहान बाळ झाली. बाळ झाल्यानंतर तिने घेतलं आणि मग त्याला स्तनपान केलं. पोट भरल्यानंतर तिघही रडायचे शांत झाले. त्याला पाण्यात ठेवलं आणि हलवायला लागले. म्हणते तेवढ्या वेळात अत्री महाशय आले. अत्री पाऊल टाकलं आतमध्ये, बघताय तर पर्णकुटीमध्ये पाळणा. म्हणजे गोष्ट मला माहित नाही, पाळणा डायरेक्ट हा. तू म्हणजे कोणाची गाडी बिडी पंक्चर झाली का काय? अत्री म्हणली माणसं राहायला आली का काय इथं? गाडी चांगली होईल आपले जायचं म्हणले बाळ तीन म्हणजे 3 फटीर आले होते. तिने असं सांगितल्यानंतर मी असं केलंय आणि त्यांना आता शांत झोपवले, आता बोलू नका म्हणून. अत्रीच्या लक्षात आलं. काही कालावधीमध्ये गेला, आपले पती अजून काय येणार याची वाट बघत त्या ठिकाणी त्या सगळी जणी थांबल्या होत्या. तेवढ्यात नारद मुनी परत तिथं गेले. अहो म्हणजे हे तिघांना खाली पाठवले, हे अजूनही आले नाहीत. काय करत बसले असतील? तेवढे मी तिथं आता जाऊन आलो. काय करत नाहीत. आणि एखादा नाक ओढतोय, दुसरा त्याचा कान ओढतोय, ते पाय ओढतोय. करताय काय? म्हणजे काय नाही, लहान बाळ होऊन पाळण्यात खेळताय, दुसरं काय करताय? अरे बाप. माता म्हणले काय म्हणजे तुम्हाला तिघीने तिथं जावं लागेल आणि त्यांना घेऊन यावं लागेल, दुसरा पर्याय नाही. निघाले तिघी जणी गेल्या. अनुसाय मातेला आवाज मारला, तिने आतमध्ये बोलवली, ओळख करून दिली. म्हणजे आता काय काय नाही म्हणजे आपला आमचे म्हणजे आम्हाला पाहिजे ते का म्हणजे तिघ जण ठेवले, या उचलून. आता पंचायत झाली काय? तिघं पण दिसायला सारखे. समजा मी हा माझा म्हणून उचलला आणि मोठा झाल्यावर म्हणजे सावित्रीच्या मनात आलं, ब्रह्मदेव म्हणून उचलला आणि मोठा झाल्यावर तर विसर केला. तर पार्वतीला असं वाटलं हा माझा शंकर म्हणून उचलला आणि मोठा झाल्यावर ब्रह्मदेव झाला तर कोण असेल? तिघीला प्रश्न पडला. तिघी चक्रावल्या, तिला शरण आल्या. म्हणजे माते आम्हाला खूप गर्व झाला होता आमच्या पातिव्रत्याचा, पण तुम्ही आमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहात. आम्ही तुम्हाला शरण आलो. आता आम्हाला आमचे नवरे परत द्या. वाटा वाटा फुलं वाटत असेल तर वाटा पटकन, वेळ झालेली आहे. आमचे नवरे आम्हाला परत द्या. चालेल म्हणले. तिनं पुन्हा एकदा पतीचं चरण तीर्थ आणलं. त्या तिघांवरही शिंपडलं. तिघही होते त्या अवतारामध्ये त्या ठिकाणी जन्माला आले. त्या ठिकाणी राहिली 6 जण. बोलू नका, गोंधळ करू नका. 6 जण राहिले. त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद त्याने घेतला आणि तिघ जण जायला निघाले. जायला निघाल्यानंतर या दोघांनी थांबवलं. म्हणले थांबा, तुम्ही देवाची देव आहे. आता एवढे दिवस मी तुम्हाला इथं खेळवत होते, आता माझा पाळणा रिकामा आहे. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही तिघांनी आमच्या उदरामध्ये जन्म घ्यावा, अवताराला यावं. तिघही देव तपासू म्हणाले. ब्रह्मदेवानी अत्री अनुसया यांच्या उदरी जन्म घेतला. तो चंद्राच्या म्हणजे सोमाच्या रूपात. शंकराने त्या दोघांच्या उदरामध्ये जन्म घेतला. त्यांचं नाव आहे दुर्वास. आणि भगवान विष्णूने त्यांच्या उदरामध्ये जन्म घेतला. त्यांचं नाव आहे दत्त. या 3 देवतांनी अनुसया आणि अत्री यांच्या उदरामध्ये अवतार धारण केला. आणि 3 जण समोर बसलेले असताना त्या ठिकाणी आपल्याला कसे दिसले? ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बैसाले. मला दत्त गुरु दिसले. मला दत्त गुरु दिसले. दत्त जन्मोत्सवाचा आनंद घेऊया आणि मग पुढच्या चरणाला आपण जाऊया. आठवलंय तुम्हाला?
बुकाने फक्त हार बुकाने हार फक्त दत्त माझा दिनानाथ पाठीमागे बसायला मंडळीला लावा. भक्ताला जी उभा सतत भक्त पाठीमागच्या मंडळीला लावा.